एखादं फूल उमलावं तसं वाटतंय की रे तुझ्याकडे पाहून. माझ्या पंखांना शिरा असतात, त्यात हवा खेळायला लागली की त्या ताठ होतात. तासाभराने पंख सुकल्यावर मी उडायला सुरुवात करतो. कुठे जाऊ नि कुठे नको असं होतं मला. पंख मिळाल्याचा आनंद फार फार मोठा असतो बरं. फुलावर कशाला बसलायस आता? आधी तर तू पानावर राहायचास ना. माझ्या तोंडात आता बदल झालाय ना. आता मला पानं खाता येत नाही. तोंडाच्या जागी ही बघ सोंड तयार झाली आहे. आता त्यांनी मी मध नि द्रव पदार्थ शोषून घेतो. तुम्ही स्ट्रॉनी सरबत पिता ना तसं. पाहिलंस ना पंख मिळवायला मला किती अवस्था पार करायला लागल्या ते. 8-10 दिवस अंड्यात राहिलो, 20-25 दिवस अळी झालो. पानं खाऊन मोठा झालो मी. 8-10 दिवस कोश बनून एका जागी बसून राहिलो. तेव्हा कुठे पंख फुटले मला. कळलं का? अगदी विलक्षण कहाणी आहे तुझी. मला कसं जमणार असं? जाऊ दे. काय जोराचा वारा सुटलाय रे. आता मी कसा थांबणार? वाराने तिकडे जाणार तू. तुला तुझ्या इच्छेनं कुठे उडता येतं. माझ्या पंखांनी मला हवं तिथे उडता येतं.